जय शिवराय मित्रांनो परत एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। मित्रांनो PM कुसुम संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे। खूप दिवसापासून पेमेंटच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे। मित्रांनो बऱ्याच वेळापासून किंवा बऱ्याच दिवसापासून कुसुमची काही अपडेट नव्हतं किंवा काही हालचाल नव्हती। बरेच शेतकरी कॉलवर विचारत होते, साहेब काही हालचाल आहे का, काही अपडेट आहे का, त्या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे। मित्रांनो आज दुपारी महाऊर्जेने एक यादी अख्ख्या महाराष्ट्राची एक यादी प्रकाशित केली। त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्या शेतकऱ्यांना व्हर्च्युअल अकाउंट नंबर येऊ लागले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना व्हर्च्युअल अकाउंट नंबर आले त्या शेतकऱ्यांना पेमेंटसुद्धा लवकरात लवकर येणार आहे। मित्रांनो त्यामुळे आपण आपली ID आणि पासवर्ड टाकून चेक करून बघा की तुम्हाला व्हर्च्युअल अकाउंट नंबर आलेला आहे का नाही, आणि जर व्हर्च्युअल अकाउंट नंबर आलेला असेल तर पेमेंटच्या तयारीला लागा। मित्रांनो बऱ्याच दिवसापासून विचारलं जात होतं की सर काही नवीन अपडेट आहे का किंवा काही नवीन शंका आहे का, तर त्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट हे माझ्या माध्यमातून दिलं आहे। मित्रांनो मी ती यादी जी माझ्यापर्यंत महाऊर्जा कार्यालयातून जी यादी माझ्यापर्यंत आली ती यादीसुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे। या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे। त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या लिंकमध्ये जाऊन व्हॉट्सअपला ॲड होऊन जा। आणखीसुद्धा जे शेतकरी आले नसेल आणि मी कंप्लीट 2 तासानंतर म्हणजे 5 सव्वा 5च्या हिशोबामध्ये ती यादी पुन्हा एकदा ग्रुपवरती टाकणार, म्हणजे कोणताही शेतकरी या माध्यमातून वंचित राहायला नको आहे। मित्रांनो अशा प्रकारे एक अपडेट माझ्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला। मित्रांनो सोलार संबंधी आणखी काही अपडेट असेल, आता इथनं पुन्हा पेमेंट असेल, पेमेंट संदर्भामध्ये काहीचे पंप सिलेक्शन असतील किंवा पंप गुंतणे असतील, अशा बऱ्याच साऱ्या माहिती आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला पोहोचवणार आहोत। या संदर्भामध्ये मित्रांनो एक छोटंसं अपडेट माझ्या माध्यमातून मी तुम्हाला दिलं। आणखीसुद्धा कोणी शेतकरी जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सोलार संबंधी प्रत्येक अपडेट हे माझ्या माध्यमातून तुम्हाला मिळत राहतील। मित्रांनो इथून पुढील प्रत्येक अपडेटसाठी आमचं लिंक राहा आणि चॅनलवर जर नवीन आणि सबस्क्राईब करून ठेवा, प्रत्येक अपडेट तुमच्यासाठी मी तयार करत राहील। मित्रांनो परत भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र।